मैडम कोणी केला असेल हे सापडू देते त्याला एका रट्ट्यात मुंगवून टाकते एवढी हिम्मत राकेश आणि महेश त्याला शोधतात पण मला असं वाटतं की तो पळालाय त्यांनी मुद्दाम धूर निर्माण केला होता आणि म्हणून तो नाही दिसला आपल्याला आणि आपण ना तेव्हाच त्याला शोधायला हवं होतं त्या क्षणी आपल्या बापाचं विसर्जन होणं जास्त महत्वाचं होतं मॅडम ज्या ठिकाणी हे घडलं त्या ठिकाणी हे हँड ग्लोव्ह सापडले अस्मिता कोयरीतला अबीर गुलाल तुझ्या अंगावर आणि चेहऱ्यावर रंगलाय आता तरी माझी ओळख पटली का मला वाटतं ज्याने आपल्याला कोयरी दिली त्यानेच हे केलं असणार आणि आपण सगळे असताना त्याने हे केलं कदाचित त्याला मला दाखवून द्यायचं होतं की हा तोच आहे कदाचित मला टिवसण्यासाठी किंवा कदाचित कसली तरी आठवण करून देण्यासाठी पण कसली कोण असेल जुना शत्रू की जुना मित्र की नवा मित्र की नवा शत्रू हा जो कोणी त्याला मी शोधेन अगं मग शोध की शोध आणि तूच म्हणतेस ना शोधलं की सापडतच मग शोध हा कोण आहे समज प्रोफेशनशी संबंध आहे की कथायुष्याशी असा कोण असेल आणि अबीर गुलालाशी त्याचा काय संबंध आहे की या रंगांद्वारे त्याला मला काहीतरी सुचवायचंय हा निव्वळ त्याचा विक्षिप्तपणा आहे लावू का असाच लावू ना आता काय करायचंय आता पण ड्राय स्टफिंग दुसरं काय करणार आपण त्यात आपण ह्याच्यात मेयोनीज न टाकता बाकीचे सगळे साहित्य टाकायचे अच्छा हे सगळं रितू माझा तर विश्वासच बसत नाहीये म्हणजे अगं बहिणी आमचं लग्न व्हावं म्हणून किती प्रयत्न करत होते आणि ते सगळं करताना ती शिवच्या आम्हाला माहिती पुरवते नाही मला नाही वाटत गौरी खूप चांगली आहेस तो म्हणून तुला सगळं जगच चांगलं दिसतं पण शिव उगाच बोलला असेल का त्याच्यावर विश्वास नाहीये का तुझा शिववर पूर्ण विश्वास आहे मी तुम्हाला पण तो आता हे जे काही करतोय ना म्हणजे निशा बहिणीसमोर त्या राधिका सोबत फिरण्याचं नाटक वगैरे ते त्याचा काही उपयोग होणार नाहीये अगं असं कसं म्हणतो अगं निलिमा जतीन बहिणीचा कॉल आहे हो माहितीये रिसीव कर ना अगं बघ कट झाला आता तू रिसीव्ह केला नाहीस म्हणून ते माला करतील अबं पुन्हा आला बघ घे बघू हे एक ना एक दिवस घडणारच होत आता मला कळलं
तुम्ही दोन दिवस झाले काय सांगत होता ते बनू हे संकेत असतात आणि हे ठरवून येत नसतात. मी बाहेर तुमची वाट बघते.